या ठिकाणी एक घनाकृती आहे, क्यूब आहे. या क्यूबचा क्यूबची प्रत्येक बाजू ही 5 सेंटीमीटर आहे, म्हणजे लांबी, रुंदी आणि उंची या तिन्ही डायमेन्शन्स, तिन्ही मिती या 5, 5 आणि 5 सेंटीमीटर अशा आहेत. आणि हा एक जड लोखंडी गोळा आहे आणि या गोळ्याचा व्यास हा पण अचूक 5 सेंटीमीटर आहे. इथे गमतीची गोष्ट आहे की हा गोळा जर मी या घनाकृतीमध्ये ठेवला तर तो बरोबर बसतो आतमध्ये, कारण त्याच्या मिती सारख्या आहेत, याचा व्यास आणि याची आतली लांबी, रुंदी, उंची. आता एक गमतीची गोष्ट बघा की समजा या घनाकृतीमध्ये मी जर पाणी ओतलं, गोळा ठेवलं, पाणी ओतलं आणि हा संपूर्ण घन मी पाण्याने भरला तर इथे असं दिसतं की आपल्याला जी गोलाच्या बाहेरची जागा आहे ती पाण्याने व्यापलेली. आता प्रश्न असा आहे की जर मी हा गोळा उचलून बाहेर ठेवला तर आतमध्ये किती पाणी शिल्लक राहील, किती टक्के पाणी शिल्लक राहील असा प्रश्न विचारला तर बरेच लोक काहीतरी वेगवेगळी उत्तर सांगतात. काही लोक म्हणतात 10%, 20%, कोणी 30%, 25%, 50%, 60%, 70%, काही उत्तर येतात आणि सांगणं पण थोडं कठीण आहे की उरलेल्या आतल्या पाण्याची व्हॉल्यूम किती असेल, अंदाज किती असेल. तर आपण हा प्रयोग प्रत्यक्षात करून बघूया आणि काय दिसतं ते बघा. तर आपल्याला असं दिसतं आहे की हा गोळा बाहेर काढल्यावर या क्यूबमध्ये जवळजवळ 50% पाणी शिल्लक आहे. आता ते 50% आले कुठनं, का आले, कसे आले, याच्यावरती एक साधं सूत्र आहे की या गोळ्याचं आकारमान किंवा व्हॉल्यूम हे 4/3 πr³ या सूत्राने मिळतं. 4/3 πr³ इथे आर म्हणजे याची त्रिज्या आहे आणि 2r हा त्याचा व्यास आहे आणि 4/3 πr³ पायची किंमत ही जवळजवळ 3.142 हे 3 digit अप्रॉक्सिमेशन आफ्टर डेसिमल. तर 3.142 आपण घटकावर पायची किंमत 3 समजूया, अगदी अंदाजे. तर पायची किंमत 3 घेतली तर 4/3 πr³ छेदामध्ये आणि अंशामध्ये 3 आहे ते आपण काढून टाकले तर उत्तर काय मिळतं, व्हॉल्यूम ऑफ द स्फिअर म्हणजे गोलाचं आकारमान हे जवळजवळ 4r³ मिळतं. म्हणजे या क्यूबचं आकारमान 8r³ असायला पाहिजे. मग आता हे 8r³ कुठनं आले, तर या गोळ्याचा जो व्यास आहे तीच लांबी, रुंदी आणि उंची या क्यूबमध्ये, म्हणजे या क्यूबची प्रत्येक डायमेन्शन ही 2r, 2r, 2r असे आहे. म्हणजे या क्यूबचं आकारमान किंवा व्हॉल्यूम हे 8r³ येईल, कारण 2r × 2r × 2r म्हणजे आलं 8r³. आणि आत्ताच आपण बघितलं की याचं आकारमान 4r³ आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की 8r³ आणि 4r³ यामुळे हा 50% पाण्याचा भाग शिल्लक राहिला. अतिशय साधा सोपा प्रयोग आहे पण या गोलाचं आकारमान 4/3 πr³ हे लक्षात ठेवायला ही एक साधी ट्रिक आहे, साधी युक्ती आहे. धन्यवाद.